नमस्कार मंडळी, आज शिवल्यांचो रस्तो करूचो ठरलो आणि आयक आणि बारक्या घेऊन पलीकडच्या बाजारात गेलंय. थंयसर जाऊन बघतंय तर सगळ्या प्रकारचे मासे दिसतात. हलवो, बांगडो, सुरमई, त्यानंतर बोंबील, कोलमी, सगळे रावस बिवस सगळे दिसतात. पण शिवले काय दिसत नाहीत. 3 मासेवाल्यांका विचारून शेवटी 4थ्या मासेवाल्यांकडे गेलंय आणि माका फायनली शिवले दिसले. मावशीक विचारलं शिवले की तिथं 600 रुपयाक 2 वाटे असं सांगल्यान. आयक सांगलंय काय तो भाव कर आणि शिवले घे. त्यानंतर बांगडे बघले पण काय बांगडे नको, शिवले आणि कोलमी घेऊनच आम्ही घरात निघालो. वाटेत आमका कोंबडीवालो दिसलो. आमका म्हटलं कोंबडी नको, आम्ही शिवले घेतलो. घरात इलो आणि टोपात शिवले आणि कोलमी काढून आईन मस्त सार करून घेतल्या. त्यानंतर बहिणीन करंजे करून दिवायची तयारी केल्यान. त्या सगळं आवरल्यावर आईन मस्तपैकी शिंपल्यांका साफ करून घेतल्यान. दोन्ही शिंपल्यांका साफ करून एक शिपी करून घेतल्यान आणि वाटप बिटप टाकून शिवल्यांचो रस्तो झालो तयार. झणझणीत शिवल्यांचो रस्तो आणि कोलमीची चटणी तयार झाली. वास एवढं जबरदस्त विचारूच नका. त्यानंतर आम्ही जेवूक बसलो. भाकरीवर कोलमी खाल्लंय, एक नंबर होती. शिवल्यांचो रस्तो आणि भात तर त्यापेक्षा भारी. दणदणीत जेवलो आणि मस्तपैकी ताणून दिलं.